सगळं कॅमेरा घेऊन कुशेकर साहेब बाकी लोकांनी घातलं तुम्ही मेन आहे की ते तुम्ही पुन्हा घालून घ्या मौन करो एक 2 मिनट के लिए ना सब मोहन रखेंगे, आंखें बंद करके बिल्कुल चुप करके मोहन रखना है। 1 मिनट के लिए मोहन रखना है, ठीक है? हाय गाइस बोलो एक ए सुन राम अच्छा था आंखें बंद करके मोहन स्टार्ट करो फोन बंद करो 2 मिनट के लिए मोहन स्टार्ट कर दीजिए। 2 मिनट अब एक एक करके श्रद्धांजलि दे सकते हैं आप। मराठी हिंदी आज आम्ही इथे या ऑफिसमध्ये बाबू नालुसकरच्या ऑफिसमध्ये बिपिन रावत हे CDS या देशाचे CDS होते आणि एक फार वाईट दुर्घटनेमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे आणि या देशाची निश्चितच एक फार मोठी हानी झालेली आहे। आपल्यामधून हा जो CDS जो बिपिन रावत होते हे एक महान कार्य करण्यासाठी त्यांना स्पेशल आमचे जे प्राईम मिनिस्टर मोदींनी त्यांना नियुक्त केले होते आणि त्या नियुक्तीबद्दल ते ज्या ठिकाणी ते गेले होते ती एक शाळा होती, मिलिटरीची शाळा होती आणि तिथून निघताना त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये काही टेक्निकल फॉल्ट्स आले आणि त्याच्यातून त्यांचं ते निधन झालं। आम्ही इथे सगळे बिपिन रावत यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथे जमलेले आहोत आणि या निमित्ताने मी
आमच्या बाबू नानोसकर तसेच इथे जमलेल्या सगळ्या लोकांकडून त्यांना मी श्रद्धांजली वाहतो. आज आम्ही बिपिन रावत त्यांची घरकान तसेच बाकीचे सिनियर ऑफिसर ते शहीद झाले देशा खातीर आणि खूप वाईट झाले. दुःखाची गोष्ट देशा खातीर. आणि तुमकां खबर आसली की हो सिरियस पोस्ट न्यूज क्रिएट केल्लो प्रायम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदीन. आणि बिपिन रावत जेन्ना टीव्हीर पळयताले आमी तेन्ना अशें दिसतालें की फूल देशची रक्षा खरोच करता. आनी एक ताका एक धमक अशी आसली की तो दुश्मनान तेजे फोटो पळोवन ताका भिवूंक जाय. इतली ह्या देशाचो स्ट्रॉंग. आनी हांवें तेजे खुबशे फोटोज पळयले. तुज्या डॅडी वांगडा तो 1978 जॉयन जाल्लो मिलिट्रीन. असो एक आर्टिकल पळयलो. एज ऑफ 1978 जॉयन जाल्लो. आनी सडनली ही घटना घडली ती देशाक खूब नुकसाण अशें जालें की येदो व्हडलो पोस्ट आनी येदो व्हडलो सिनियर ऑफिसर वचप म्हणल्यार एक देशाचे चिंता कशी देशाक जाली. देश इतलो सुरक्षीत आसता. आमी आयज सुरक्षीत आहा बिकॉज ऑफ मिलिटरी. आमची सेना ती रात दीस बॉर्डरीचेर आसता आनी आमची रक्षा करता. म्हणून आयज आमी सुशागाद घरात सूख शांतीन जगता ना ह्या संवसार भोगता. म्हणून हांव सगळ्या आमच्या समर्थ गोंयकारा पासून बिपिन रावत तेंची फॅमिली आनी सगळे मेंबराक एक श्रद्धांजली व्यक्त केल्या आमी. आमची एक बारीकशी श्रद्धांजली ताका पावची आनी स्वर्गान बरो सुखान रावचें. देव बरें करूं.